जय श्रीराम मंडळी, आज आपण खवा वगैरे काही न वापरता बाजारात मिळणाऱ्या पेढ्यापेक्षा हे सुपर टेस्टी गव्हाच्या पिठापासून आपण पेढा बनवणार आहोत। हा पेढा अगदी खव्याच्या पेढ्यासारखाच होतो। एक वेळेस खव्याच्या पेढ्यालाही हा पेढा मागे टाकेल इतका हा चविष्ट तयार होतो। खूप सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यात तयार होते आणि कमी वेळात तयार होते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। या पिठाला आपल्याला छान हलकासा खमंग वास येईपर्यंत 1 मिनिटभर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे। आता इथे मी 1 मिनिटभर हे पीठ भाजून घेतलेलं आहे। आता यामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर टाकलेली आहे। बाजारात जसे पेढे मिळतात ना, अगदी तशीच चव यावी यासाठी आपण इथे मिल्क पावडर वापरलेली आहे। आता आपण हे पण छान भाजून घेऊया आणि आता आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे। तूप आपल्याला एकदम टाकायचं नाहीये। इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे। हे तूप आपल्याला 1 चमचा टाकायचं आहे। सुरुवातीला इथे मी 1 चमचा तूप टाकते। आता हे तूप मिक्स करत हे पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे। सुरुवातीलाच जर आपण हे पीठ तूप टाकून भाजून घेतलं तर हे पीठ तूप जास्त ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे आपल्याला आधी थोडंसं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि नंतर 1 चमचा हे तूप टाकत राहायचं आहे। आता इथे बघू शकता मी हे पीठ सगळीकडून छान व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे। हलकासा कलर चेंज झालेला आहे। आता यात मी परत 1 चमचा तूप टाकून घेतले। आता आपण हे पण मिक्स करत छान भाजून घेऊयात। आपल्याला हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि एकसारखं पीठ भाजण्यासाठी आपल्याला हे कंटिन्यू भाजत राहायचं आहे, बिलकुल थांबायचं नाही। तुम्ही हे पीठ भाजत असताना जरा वेळ जरी थांबलात तरी हे पीठ खालून डार्क होऊ शकते, त्यामुळे आपल्याला हे पीठ एकसारखं भाजण्यासाठी कंटिन्यू भाजून घ्यायचं आहे। आता इथे तुम्ही बघू शकता ह्या पिठाचा कलर मस्त डार्क होत आहे। एकदम छान आपलं एकसारखं हे पीठ भाजण्यात येत आहे। आता तुम्ही इथे बघू शकता या अर्धा कप तुपातला शेवटचा चमचा राहिलेला आहे, तेही मी इथे टाकून घेते। कंप्लीट मी इथे अर्धा कप तूप वापरलेलं आहे। तुम्हाला जर तुपाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण ह्या तुपामुळेच हा पेढा खूप जास्त चविष्ट बनतो। तुम्ही 1-2 चमचे तुपाचं प्रमाण कमी करू शकता। आता इथे बघू शकता तुम्ही आपलं हे पीठ एकदम छान मस्त भाजून झालेलं आहे। बाजारात जसे पेढे मिळतात अगदी सेम तसाच कलर आलेला आहे या पिठाला। आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया। आता इथे मी 1 चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि यात मी अर्धा चमचा जायफळ टाकून घेते। जायफळ टाकणं ऑप्शनल आहे, पण तुमच्याकडे जर जायफळ असेल तर तुम्ही हे नक्की टाका, यामुळे या पेढ्याची चव जास्त एन्हान्स होते। आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि हे पीठ गार करण्यासाठी बाजूला ठेवूया। एकदम जास्त पण हे पीठ थंड होऊ द्यायचं नाही। आपण पिठाचे पेढे बनवू शकतो आणि पीठ गरमही आहे असंच आपल्याला हे पीठ गार करून घ्यायचं आहे। आता इथे आपलं पीठ छान हलकंसं गरम आहे। आता यामध्ये मी अर्धा कप पिठी साखर टाकून घेतलेली आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया। पिठी साखर टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपलं हे पीठ खूप जास्त गरम राहायला नाही पाहिजे। इथे आपली साखर पण छान व्यवस्थित मिक्स झालेली आहे। आता आपण ह्याचे पेढे बनवायला घेऊया। इथे तुम्ही बघू शकता पिठाचं टेक्स्चर किती मस्त झालेलं आहे। एकदम हलक्या हाताने आपण पेढे बनवून घेऊयात आणि इथे बघू शकता आपला हा पेढा तयार आहे। दिसतोय ना एकदम जबरदस्त, अगदी बाजारात मिळणाऱ्या पेढ्यासारखाच हा पेढा आपला तयार झालेला आहे। घरच्या घरी कमी साहित्यात हा पेढा आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहोत। एकदा तुम्ही अशा पद्धतीने या गव्हाच्या पिठाचा पेढा नक्की बनवून बघा, कुणाला कळणारही नाही की तुम्ही हा पेढा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे। अशा पद्धतीने मी इथे सगळे पेढे बनवून घेतलेले आहेत। यावर हा पेढा छान दिसावा म्हणून पंपकिन सीड्स लावलेले आहेत। हे नाही लावलं तरीही चालते, एकदम विकत मिळते तसाच हा पेढा तयार झालेला आहे। या पेढ्याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता। चवीला एकदम जबरदस्त लागणारा हा पेढा एकदा नक्की ट्राय करून बघा।
तुम्ही प्रत्येक वेळी हाच पेढा बनवता याची मी 100% गॅरंटी देते. आय होप तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.